नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी मटणाचा ठेचा बनवून दाखवत आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। ही मटण शिजवून घेतलेलं आहे। शिजवताना नुसता कांदा कापून हळद आणि मीठ शिजवून घेतलेलं आहे। शिजवायचं म्हणजे एकदम बघा असं एक तास चांगलं शिजवून घ्यायचं आहे। तर ही एक डबाभर घेतलेलं आहे। तर तुमच्याप्रमाणे कमी जास्त जरी घेतलं तरी चालते। जास्त मटण आणलेलं त्यातलं मी ठेच्यासाठी ठेवलेलं आहे। हिरव्या मिरच्या तिखटाप्रमाणे घ्या। थोडासा कढीपत्ता आहे, पुदिना आहे, अर्धा चमचा जिरे आणि एक गड्डी लसूण आहे। आता तुम्ही पुदिना नसला नाही घातला तरी चालेल, कढीपत्ता नसला नाही घातला तरी चालेल। एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, एक छोटा टमाटा आहे, अर्धा चमचा फोडणीसाठी जिरे आहे, मीठ आहे, कोथिंबीर आणि आपल्याला तेल लागणार आहे। आता तुम्हाला ह्याच्यातलं मी सांगते। आपल्याला पहिलं हिरव्या मिरच्या, कढीपत्ता हे सगळं आपल्याला एवढं ताटलीतलं सामान कुटून घ्यायचं आणि हे चांगलं कुटल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मटण कुटून घ्यायचं। तर मी पहिला चिकनचा ठेचा टाकलेला आहे। त्या टायमाला तुम्ही लोकांना मी बोलली होती मटणाचा ठेचा, तर तुम्ही कमेंट केली ते दाखवा म्हणून, तर मी तुम्हाला आज दाखवत आहे। रेसिपी बघितल्या एक लाईक आणि एक कमेंट करायचं। तर आता आपण हे टेचायला घेऊया। मिरच्या, लसूण, कढीपत्ता, पुदिना आणि जिरं हे पहिले मी टेचून घेते आणि नंतर बाकीचं आपण साहित्य टाकूया। बघा असं कुटून घ्यायचं, आबडधोबडं कुटायचे, कारण त्यात आपल्याला मटण कुटून घ्यायचे आणि मटण आपल्याला सॉफ्ट पाहिजे। बघा त्यात हड्डी बिड्डी अजिबात पाहिजे नाही, हाडूक अजिबात नाही टाकायचं, नाही तर ते खाताना लागेल। तर असं कुटून घ्यायचं। बघा ते कुटल्यानंतर बघा ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाका। आता मी मटण शिजवताना पण मीठ टाकलं होतं बरं का, तर त्याच्याप्रमाणे टाका। तर असं शिजवून घ्यायचं बघा चांगलं आणि पूर्णपणे त्याचं पाणी नितळून घ्यायचं। मग तुम्ही खाऊन बघा इतका छान लागतो ना हा, आणि एकदम सॉफ्ट घ्या। आता ह्याला पण कुटून घ्यायचे आपल्याला। बघा एक जीव झाला पाहिजे। मिरची आपण लसूण टाकलाय ना, पुदिना हे सगळ्याचं बघा एक जीव झालेलं आहे। आणि कसं मटण शिजल्यानंतर हातानं जरी पिंजलं तरी पिंजलं जातं, पण त्यापेक्षा बघा असं कुटून केलं ना ते एकामेकात पूर्ण एक जीव होते बघा आणि चवीला लई चांगलं लागतं। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तेल बघा थोडंसं टाकायचं, कारण कांदा आपल्याला टमाटर भाजायचं त्याच्यामध्ये। कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये जिरे टाकून घेऊया आणि आपल्याला लगेचच कांदा टाकून घ्यायचे। बघा कांदा टाकून घेऊ। कांदा जरा जास्त टाकला तरी चालेल, मी एक टाकलाय मोठा, तुम्ही अजून टाकला तरी चालेल। आणि चांगला लालसर बघा भाजून घ्यायचे आपल्याला कांदा। बघा असा भाजायचा। आता ह्याच्यामध्ये आपण ना टमाटर टाकून घेऊया आणि चांगलं परतून घेऊया टमाटर सॉफ्ट होस्तवर। बघा असं एक जीव झालं पाहिजे सगळं, कांदा आणि टमाटर आपण जिरं टाकलं तर फोडणीला असं चांगलं, म्हणजे बघा ह्याची चव एकामेकात चांगली उतरते, चांगलं भाजलं जातं। आणि ही बघा 2 ते 3 दिवस राहील। कधी पण आपण थोडं भाकरीवर, खरं ज्वारीची भाकरी आणि बाजरीच्या भाकरीवर लई चांगलं लागते। चपातीवर खाल्लं तरी चालेल, पण तुम्ही ज्वारीची भाकरी बाजरीच्या भाकरीवर एकदा खाऊन बघा। आणि तुम्हाला जर वाटत असेल का नाही ह्यात अजून काय टाकायला पाहिजे होतं मी, तर जरा कमेंट बॉक्स करून कमेंटमध्ये सांगा बरं मला एकदा, ह्याच्यात मी अजून काय टाकलं तर चांगलं लागेल। आता परतून घेऊया। ज्याला हिरवी मिरची नाही आवडत ना, तर त्यांना जरा सुकी मिरची टिचून जरी टाकली तरी चालेल, पण हिरव्या मिरचीची एक चवच वेगळी असते। चांगलं परतून घेऊया। बघा आता हे सगळं एकत्र मिक्स चांगलं झालं पाहिजे, एकसारखं फास्ट गॅसवर परतून घ्यायचं। बघा चांगलं परतून घेतलेलं आहे, एक जीव झालेलं आहे पूर्ण। तर ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि टेस्टानंच आपण ना कुटताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं मीठ टाकायची गरज नाही, तुम्ही चवीप्रमाणे टाका, कमी जास्त असं बघून। आपण ह्याला बघा चांगलं परतायचं, असंच नाही करायचं थोडंसं परतले झाले असं नाही। ह्याला जेवढं तुम्ही चांगलं परतल का नाही तेवढं त्याची चव पण चांगली आणि टिकतो पण चांगला तो, पण खायला एक नंबर लागतो। बघा लगेचच एक कमेंट करायची आणि एक लाईक करत जा, म्हणजे सगळ्याला समजेल बाबा ही रेसिपी बाबा हे अशा पण बनतात वेगवेगळ्या। माझ्याकडे भरपूर वेगवेगळ्या रेसिपी आहेत, तुम्ही माझं चॅनल चेक करा पहिल्यापासूनचा। मी भरपूर वेगवेगळ्या पद्धतीच्या टाकलेल्या, गावच्या साईडच्या आम्ही करून खाल्लेल्या। आपण ह्याला चांगलं परतूया। बघा आता हे चांगलं एक 5 मिनटं झालं मी एकसारखं परतत आलेले। कोथिंबीर टाकल्यानंतर इतका छान असं झालेला आहे ना, आणि चवीला बघा आता हा ना लय थोडासा जास्त नाही, हे तर लय का एवढासाच जर भाकरीवर खाल्ले ना तर एक भाकरी चांगली खाऊ शकतो आपण, आणि ह्याची चवच वेगळी। बघा ह्या पावसाळ्याच्या दिवसात ना तुम्ही करून बघा हे। पण मटणना चांगलं कुटायचं नाही, तर वरती शिजवल्यावर ना आपण जर काढलं ना तर निघतं पूर्ण, तसं करून मग तुम्ही मिरची जरी टेचलं तरी कुठलं तरी चालेल। पण खलबत्त्यात मिक्सरमध्ये थोडंसं हे होतं,
तरी पण तुम्ही करा आबडधोबड असं चालू बंद करून. प्लीज ह्या रेसिपीला एक लाईक आणि एक कमेंट करा. आणि तुम्हाला जर वाटत असेल ना ह्यात मी अजून काय टाकायला पाहिजे तर चव वाढवायसाठी, तर मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. जर तुम्हाला मटणाचा ठेचा जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.